नमस्कार. माझे विज्ञानाचे प्रयोग या YouTube सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण प्रयोग क्रमांक 15 पाहणार आहोत. चला तर मग आजच्या प्रयोगाला सुरुवात करूया. यासाठी आवश्यक साहित्य आहे 3 फुटी रबरी पाईप, 1 नरसाळे, 1 फुगा आणि कात्री. मित्रांनो, कधी कधी तुम्ही आजारी पडता. आजारी पडल्यानंतर तुम्ही दवाखान्यात जाता. दवाखान्यात डॉक्टर तुमच्या हृदयाचे ठोके एका यंत्राच्या सहाय्याने मोजतो. त्या यंत्राला स्टेथोस्कोप असं म्हणतात. हा स्टेथोस्कोप तुम्हाला जर बाजारात विकत घ्यायचा असेल तर साधारणपणे 400 ते 500 रुपये तुम्हाला लागतात. परंतु हा स्टेथोस्कोप आपण घरच्या घरी आणि कमीत कमी रुपयांमध्ये म्हणजे 25 ते 30 रुपयांमध्ये आपण बनवू शकतो. चला तर मग स्टेथोस्कोप कसा बनवायचा ते पाहू. मित्रांनो, हा आपण स्टेथोस्कोप बनवलेला आहे. याच्या सहाय्यानं आपल्याला हृदयाचे ठोके मोजता येतात. या छोट्याशा स्टेथोस्कोपच्या सहाय्यानं हृदयाचे ठोके कसे मोजतात ते आता आपण पाहू. अशा पद्धतीने स्टेथोस्कोप धरल्यानंतर या पाईप मधनं तुम्हाला हृदयाची हालचाल लब-दब लब-दब अशा पद्धतीने ऐकायला येते. हा प्रयोग तुम्ही सुद्धा घरी करून पहा.